नमस्कार. आज आपण बघणार आहोत गंगा नदी प्रणाली. तर यापूर्वी आपण सिंधू नदी प्रणाली बघितलेली आहे. आता आपण समोरची भारतीय नदी प्रणालीमधली दुसरी नदी बघणार आहोत, जिचं नाव आहे गंगा. तर गंगा नदी प्रणालीची आपण पहिल्यांदा सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य बघणार आहोत. तर पहिलं वैशिष्ट्य म्हणजे ती भारतातील सर्वात लांब नदी आहे, जिची लांबी आहे 25 किलोमीटर. त्याचबरोबर भारतातलं सर्वात मोठं खोरं जे आहे ते सुद्धा गंगा नदीचं आहे. आणि जगातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश म्हणजे ज्याला आपण म्हणतो सुंदरबन, तो सुद्धा गंगा नदीमुळे तयार झालेला आहे. गंगा नदीचा प्रवास कसा होतो तर भारतामध्ये ती उत्तराखंडमध्ये तिचा उगम होतो. उत्तराखंडमधून उत्तर प्रदेश, नंतर बिहार, नंतर झारखंड, तिथून पश्चिम बंगाल आणि नंतर बांगलादेशमध्ये ती जाते आणि तिथून बंगालच्या उपसागराला ती मिळते. गंगा ही जी नदी आहे ती अनेक नद्यांच्या संगमाने तयार झालेली आहे. आता ते आपण बघणार आहोत. पहिल्यांदा आपल्याला लक्षात घ्यायचे अलकनंदा ही नदी. अलकनंदा ही बद्रीनाथमधून उगम पावते आणि त्यानंतर तिला धौती गंगा, नंदाकिनी आणि पिंडार नदी ह्या 3 नद्या भेटतात. धौती गंगा जेव्हा अलकनंदेला भेटते तेव्हा त्या प्रयागाला म्हटलं जातं विष्णू प्रयाग, तर नंदाकिनीच्या प्रयागाला म्हटलं जातं नंद प्रयाग आणि पिंडार नदी आणि अलकनंदा यांच्या संगमाला म्हटलं जातं कर्णप्रयाग. हे ज्या नद्या आणि त्यांच्या प्रयागाची नावं हे महत्त्वाचे आहेत. यांचं आपल्याला क्वेश्चन कशा प्रकारे विचारले जाऊ शकतात तर जोड्या लावामध्ये येऊ शकते, त्याचप्रमाणे त्यांचा क्रम विचारला जाऊ शकतो. त्यामुळे हे प्रयाग आणि त्यांच्या कोणत्या नद्यांच्या संगमाने ते तयार झालेले आहेत हे लक्षात घ्यायला हवं. त्यानंतर अलकनंदेला केदारनाथमधून येणारी मंदाकिनी ही नदी भेटते आणि त्यांच्या प्रयागाला म्हटलं जातं रुद्रप्रयाग. नंतर अलकनंदा आणि भागीरथी या नद्यांचा संगम होतो, ज्याच्या संगमाच्या ठिकाणाला नाव दिलेले आहे देवप्रयाग. आणि देवप्रयागपासून नंतर जो प्रवाह आहे त्याला नाव दिलेलं आहे आपण गंगा. म्हणजे भागीरथी आणि अलकनंदा यांचा प्रवाह एकत्र आल्यानंतर त्या प्रवाहाला आपण गंगा नदी असं म्हणतो. भागीरथी नदीचा अजून एक आपल्याला लक्षात घेण्याचा मुद्दा म्हणजे भागीरथी नदीवर भारतातील सर्वात उंचीवरील धरण आहे, ज्याचं नाव आहे टेहरी धरण. टेहरी धरण हे जलविद्युत केंद्र आणि त्याचबरोबर जलसिंचनासाठी त्याचा वापर केला जातो. टेहरी धरण हे कोणत्या नदीवर आहे किंवा टेहरी धरणाचं वैशिष्ट्य म्हणजे ते सर्वात उंचीवरील धरण, हे दोन्ही मुद्दे महत्त्वाचे आहेत, त्यामुळे हे लक्षात ठेवा. त्यानंतर आता आपण गंगा नदीचा प्रवास बघणार आहोत. तर गंगा नदी देवप्रयागानंतर जी सुरुवात झालेली आहे ती नंतर हरिद्वारमध्ये जेव्हा येते तेव्हा तिथून तिचं मैदानी प्रदेशामधील प्रवास सुरू होतो. आतापर्यंत ती पर्वतांमधून आलेली आहे, पण हरिद्वारमध्ये आल्याच्या नंतर इथून ती मैदानामधून जायला लागते. तिथे हरिद्वारपासून हुगळी वितरिकेपर्यंत गंगेचं विस्तीर्ण गाळाचं मैदान आहे. गंगेचा भारतातील कोणत्या राज्यांमधून प्रवास कसा होतो ते बघितलेलं आहे, म्हणजे पहिल्यांदा उत्तराखंड, नंतर उत्तर प्रदेश असं. पण आपल्याला हे सुद्धा महत्त्वाचं आहे माहीत असणं की गंगेचा हा राज्यनिहाय लांबीनुसार क्रम कसा आहे, तो परीक्षेमध्ये येऊ शकतो, त्यामुळे हे महत्त्वाचं आहे. तर सर्वात जास्त लांब ती कोणत्या राज्यात आहे तर उत्तर प्रदेशमध्ये 1140 किलोमीटर लांब आहे ती. त्यानंतरचा क्रम लागतो पश्चिम बंगाल, नंतर बिहार, नंतर उत्तराखंड आणि सर्वात शेवटी झारखंड. फक्त 40 किलोमीटर त्या राज्यामध्ये ती आहे. आता आपण बघणार आहोत गंगेच्या उपनद्या. तर गंगेच्या उपनद्या आपण 2 पार्टमध्ये बघणार आहोत, म्हणजे उजव्या किनाऱ्याकडून भेटणाऱ्या आणि डाव्या किनाऱ्याकडून भेटणाऱ्या. तर उजव्या किनाऱ्याकडून भेटणाऱ्या 3 प्रमुख नद्या आहेत, तर त्या म्हणजे यमुना, शोण आणि दामोदर. त्यामध्ये आता आपण पहिली नदी बघणार आहोत ती म्हणजे यमुना नदी. तर यमुना जी नदी आहे तिची लांबी आहे 1376 किलोमीटर. खूप महत्त्वाची नदी आहे. यमुनेचा उगम होतो यमुनोत्री म्हणजे उत्तराखंडमध्ये. तिचा प्रवास कसा होतो तर उत्तराखंडमध्ये ती उगम पावते, त्यानंतर हिमाचल प्रदेश, नंतर हरियाणा, नंतर दिल्ली या केंद्रशासित प्रदेशामधून ती जाते आणि नंतर उत्तर प्रदेशमध्ये म्हणजे अलाहाबादमध्ये तिचा संगम होतो गंगेसोबत. ती गंगेची सर्वात मोठी उपनदी आहे आणि तिच्या उपनद्यासुद्धा त्याच्यामुळेच आपल्याला महत्त्वाच्या आहेत. तिच्या प्रमुख उपनद्या आहेत चंबळ, सिंध, बेटवा आणि केन. तर चंबळ ही जी नदी आहे तिचा उगम होतो विंध्य पर्वतामध्ये मध्य प्रदेशमध्ये. चंबळची जी एक उपनदी आहे तिचं नाव आहे बनास, जिचा उगम राजस्थानमध्ये होतो. त्यामुळे ही नदी महत्त्वाची आहे, कारण आपण गंगेचं जे खोरं आहे ते आपण राजस्थानमध्ये सुद्धा आहे असं म्हणतो. त्यानंतरची जी नदी आहे ती आहे सिंध नदी. सिंधचा उगम होतो माळवा प्लॅट्यूमध्ये मध्य प्रदेशमध्ये आणि बेटवाचा सुद्धा उगम होतो विंध्य पर्वतातच होतो, म्हणजेच मध्य प्रदेशमध्ये होतो. त्यानंतरची जी उपनदी आहे केन नदी, तिचा उगम जबलपूर पठारावर होतो मध्य प्रदेशमध्ये. आणि केन नदीचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे ती पन्ना नॅशनल पार्कमधून जाते. पन्ना नॅशनल पार्कमध्ये टायगर रिझर्व्हसुद्धा आहे, त्यामुळे ही गोष्ट महत्त्वाची आहे.
त्याचबरोबर अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे केन आणि बेटवा या 2 नद्यांना जोडण्याचं काम राष्ट्रीय नदीजोड प्रकल्पामध्ये करण्यात येणार आहे. राष्ट्रीय नदीजोड प्रकल्प नॅशनल रिव्हर लिंकिंग प्रोजेक्ट काय आहे तर भारतात जे दुष्काळ आणि पूर यांच्यामुळे जे नुकसान होतं ते कमी करण्यासाठी पाणी जास्त असणाऱ्या नदीतून कमी असणाऱ्या नदीमध्ये लिंकद्वारे पाणी पोहोचवण्याचं काम म्हणजे हे उद्दिष्ट या प्रकल्पाचं आहे. तर या प्रकल्पामध्ये काय ठरवण्यात आलेलं आहे तर 30 लिंक्सद्वारे 37 नद्या जोडल्या जातील आणि त्यासाठी जवळपास 3000 जलाशय 3000 डॅम्स बांधावे लागतील असा अंदाज आहे. या प्रकल्पाचा फायदा काय होईल तर एकतर वीज निर्मिती याद्वारे केल्या जाईल, त्याचबरोबर जलसिंचन होईल, रोजगार निर्मितीसुद्धा त्यामुळे होईल, त्याचबरोबर पूर नियंत्रण आणि जलवाहतूक हे याचे फायदे सांगितले जात आहेत. तर या नदीजोड प्रकल्पामध्ये पहिला प्रकल्प ठरवण्यात आलेला आहे तो म्हणजे केन बेटवा नदीजोड प्रकल्प. पण आपण बघितलं की केन ही जी नदी आहे ती पन्ना नॅशनल पार्कमधून जाते आणि तिथे टायगर रिझर्व्ह आहे. त्यामुळे ह्या 2 नद्या जोडताना काही प्रॉब्लेम्स येऊ शकतील का याच्यावर विचार करणं सुरू आहे. याच्यावर काही जणांनी प्रश्नसुद्धा उठवलेला आहे. त्यामुळे एखाद्या वेळेस करंट अफेअरमध्ये जर बातमी आली तर या नद्यांवर नक्की क्वेश्चन येऊ शकतो. त्यामुळे हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. यापूर्वी आपण बघितलेलं आहे की यमुनेचा प्रवास हा दिल्ली या केंद्रशासित प्रदेशामधून सुद्धा होतो. त्यावरच आधारित अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कोणती महत्त्वाची शहरे या नदीवर वसलेली आहेत. त्यामध्ये दिल्ली हे शहर येते, त्याचबरोबर नोएडा, गुरुग्राम, आग्रा आणि मथुरा ही सुद्धा महत्त्वाची शहरे यमुना नदीवर वसलेली आहेत. गंगेला उजवीकडून मिळणारी दुसरी उपनदी आहे शोण नदी, जिची लांबी आहे 784 किलोमीटर आणि जिचा उगम होतो अमरकंटक पठारावर मध्य प्रदेशमध्ये. शोण नदीची जी उपनदी आहे रिहान नदी तिच्यावर रिहान डॅम आहे, जिच्या जलाशयाला नाव दिलेलं आहे गोविंद वल्लभपंत सागर जलाशय. शोण नदीचा प्रवास कसा होतो तर मध्य प्रदेशमध्ये ती उगम पावते, त्यानंतर उत्तर प्रदेश, नंतर झारखंड आणि नंतर बिहारमध्ये मनेर या ठिकाणी ती गंगा नदीला भेटते. आता आपण समोरची नदी बघणार आहोत ती म्हणजे दामोदर नदी. दामोदर नदीचा उगम होतो छोटा नागपूर पठार म्हणजे झारखंडमध्ये. दामोदर नदीचा महत्त्वाचा एक मुद्दा आहे तो म्हणजे दामोदर खोरे विकास प्रकल्प. दामोदर खोरे विकास प्रकल्प काय आहे तर मेघनाथ सहा यांच्या शिफारशीवरून अमेरिकेच्या टेनेसी खोरे विकासाच्या धर्तीवर 1948 पासून हा प्रकल्प उभारायला सुरुवात झाली. या प्रकल्पामध्ये 4 प्रमुख धरणे बांधण्यात आलेली आहेत, ती म्हणजे तिलैया, कोनार, मेथॉन आणि पानशेत. तिलैया आणि मेथॉन ही जी 2 धरणे आहेत ती बराकर नदीवर बांधण्यात आलेली आहेत, तर कोनार नदीवर आणि पानशेत हे जे धरण आहे ते दामोदर नदीवर बांधण्यात येणार आहे. दामोदर खोरे विकास प्रकल्पाचा उद्देश काय होता तर पूर नियंत्रण, जलसिंचन, जलवाहतूक आणि वीज निर्मिती. या विकास प्रकल्पाचा फायदा हा झारखंड आणि पश्चिम बंगाल या 2 राज्यांना होतो. आपण बघितलं की दामोदर ही जी नदी आहे ती झारखंडमध्ये छोटा नागपूर पठारावर उगम पावते आणि तिचा संगम जो आहे तो गंगेच्या वितरिकेसोबत होतो, जिचं नाव आहे हुगळी नदी. तर हा संगम पश्चिम बंगालमध्ये कोलकात्याच्या खाली 56 किलोमीटर अंतरावर गंगेचा जो उपफाटा आहे जिला आपण वितरिका म्हणतो तो हुगळी नदीसोबत दामोदर तिथे मिळते. आता आपण बघणार आहोत गंगेला डाव्या किनाऱ्याकडून भेटणाऱ्या नद्या. त्यामध्ये पहिली नदी आहे रामगंगा नदी. तर रामगंगा ही जी नदी आहे तिचा उगम होतो गढवाल जिल्ह्यामध्ये उत्तराखंडमध्ये आणि त्यांचा संगम होतो उत्तर प्रदेशमध्ये. ही जी नदी आहे ती जिम कॉर्बेट नॅशनल पार्कमधून जाते. त्यानंतर डाव्या किनाऱ्याकडून भेटणारी दुसरी नदी आहे गोमती नदी. तर गोमती नदीचा उगम हा उत्तर प्रदेशमध्ये पिलीभीत प्रदेशात होतो आणि त्यांचा संगम होतो उत्तर प्रदेशमध्येच सैदपूर या ठिकाणी, जिल्हा गाझियापूर. गोमती आणि गंगा यांच्या संगमाच्या ठिकाणाचं नाव आहे सैदपूर. त्यानंतरची नदी आहे घागरा नदी. तर या घागरा नदीचा उगम होतो तिबेटमध्ये मानसरोवराजवळ तो होतो. मानसरोवर तुम्हाला आठवते का? सिंधू नदी जी आपण आधी बघितली तिचा उगम सुद्धा मानसरोवरमध्ये होतो आणि याच्या जवळपासच घागरा नदीचा तिथून उगम होतो, हे लक्षात घ्यायचे. तर ही घागरा जी नदी आहे तिचा उगम कुठं पाहिला आपण तिबेटमध्ये आणि संगम कुठे होतो तर बिहारमध्ये छप्रा या ठिकाणी. गंडकी नदीचा उगम दक्षिण तिबेटमध्ये मध्य हिमालयात होतो आणि गंगा आणि गंडकी यांचा संगम होतो बिहारमध्ये पाटण्याजवळ. समोरची नदी आहे कोसी नदी. तिला सप्तकोसी असं सुद्धा म्हणतात. सप्तकोसी असं का म्हणतात तर 7 नद्यांचा प्रवाह बनून ती बनलेली आहे म्हणून. तर ह्या 7 नद्या कोणत्या आहेत त्या आपण बघू. अरुण, तलखा, तांबर, सतकोसी, तंबाकोसी, दूधकोसी आणि बोतिया कोसी ह्या 7 नद्यांचा प्रवाह बनून मुख्य कोसी नदी तयार झालेली आहे. तर या कोसी नदीला बिहारचे दुःखाश्रू असं म्हणून सुद्धा ओळखलं जातं. का तर अतिपावसामुळे कोसीमध्ये पाण्याची पातळी ही प्रचंड वाढते आणि त्यामुळे बिहारमध्ये सतत पूर येतो.
कोसीला आपण काय म्हणतो तर बिहारचे दुःखाश्रू, हे लक्षात ठेवायचे। त्यानंतरची नदी आहे महानंदा, म्हणजे डाव्या किनाऱ्याकडून येणाऱ्या आपण ह्या मुख्य नद्या बघितलेल्या आहेत, रामगंगा, गोमती, घागरा, गंडकी, कोसी आणि महानंदा, हे लक्षात घ्यायचे। आता आपण बघणार आहोत गंगेची वितरिका, जिचं नाव आहे हुगळी नदी। वितरिका म्हणजे काय तर गंगा नदीचा प्रवाह समोर जाता जाता एक जो फाटा आहे गंगा नदीचा तो अलग होतो मुख्य प्रवाहापासून, आणि हा प्रवाह जो आहे वेगळा झालेला त्याला आपण गंगेची वितरिका म्हणतो। तर या वितरिकेचं नाव आहे हुगळी, आपण तिला नाव दिलेलं आहे हुगळी नदी। तर या हुगळी नदीचं वैशिष्ट्य म्हणजे हुगळी नदीवर कोलकाता हे महत्त्वाचं शहर वसलेलं आहे। कोलकाता म्हणजे पश्चिम बंगालची राजधानी, आणि या हुगळी नदीची लांबी आहे 260 किलोमीटर। हुगळी जी नदी आहे ती गंगेपासून वेगळी कुठे होते तर मुर्शिदाबाद डिस्ट्रिक्टमध्ये फर्राका बॅरेजपासून, म्हणजे ही जी स्प्लिट झालेली आहे हुगळी नदी तिचं ठिकाण कुठून होते ती स्प्लिट तर मुर्शिदाबाद फर्राका बॅरेज। त्यानंतर ती पश्चिम बंगालमधून जाते, कोलकाता शहर बसलेलं आहे हे आपण सांगितलेलंच आहे, आणि नंतर ती भेटते बंगालच्या उपसागराला। तर गंगा नदी भारतामधून नंतर जाते बांगलादेशमध्ये, आणि तिला बांगलादेशमध्ये इकडून जी ब्रह्मपुत्रा नदी येते ती तिला भेटते। ब्रह्मपुत्राला बांगलादेशमध्ये म्हटलं जातं जमुना। तर जेव्हा या गंगा आणि जमुना यांचा संगम होतो तेव्हा त्यानंतरचा जो प्रवाह तयार झालेला आहे त्याला म्हटलं जातं पद्मा नदी, आणि नंतर या पद्माला मेघना नदी येऊन भेटते। कोणती नदी येऊन भेटते तर मेघना ही नदी येऊन भेटते, आणि नंतरचा जो प्रवाह आहे त्याला म्हटलं जातं मेघना। म्हणजे पहिल्यांदा गंगा आणि जमुना ह्या भेटतात, त्यांचा आपण प्रवाहाला नाव दिलेलं आहे पद्मा नदी। पद्माला जेव्हा दुसरी मेघना नदी येऊन भेटते त्यानंतर त्यांच्यानंतरचा जो प्रवाह आहे त्याला म्हटलं जातं मेघना, आणि ही जी मेघना आहे ती नंतर अनेक तिच्या वितरिका तयार होतात, तिचा त्रिभुज प्रदेश तयार होतो, आणि अशा प्रकारे ही जी गंगा नदीचा प्रवास आहे तो अशा प्रकारे बंगालच्या उपसागरामध्ये समाप्त होतो। हा जो त्रिभुज प्रदेश आहे त्याला नाव आहे सुंदरबन। सुंदरबन अत्यंत महत्त्वाचा पार्ट आहे पर्यावरणामध्ये, आणि त्यामधलं अजून एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे तिथे आहेत खारफुटी वने आहेत, मँग्रोव्ह वने म्हणतो आपण त्यांना। जगातला सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश आहे तो। तर आतापर्यंत आपण गंगेचा पूर्ण विस्तार बघितलेला आहे, तिचा उगम कुठून होतो, कोणत्या राज्यांमधून ती जाते, कोणत्या देशात जाते नंतर, आणि तिचा संगम कुठे होतो, तिच्या उपनद्या डावीकडून भेटणाऱ्या आणि उजवीकडून भेटणाऱ्या हे आपण सर्व पाहिलेलं आहे। म्हणजे आपण गंगेचं खोरं तिचा विस्तार आता आपण व्यवस्थित प्रकारे सांगू शकतो। तर पहिल्यांदा बघू आपण की गंगाचा जो मुख्य प्रवाह आहे तो जिथून जातो ते तर त्यामध्ये येणारच, ते पहिल्यांदा आधी बघू। तर गंगा उगम कुठं पावते उत्तराखंड, म्हणजे उत्तराखंड त्याच्यामध्ये येणार, आणि गंगेचा प्रवास कुठून होतो उत्तर प्रदेश, वेस्ट बेंगॉल, बिहार, झारखंड इथून तो होतोच, त्यामुळे हे खोऱ्यामध्ये तर येणारच। आता आपण बघूया की तिच्या उपनद्या कुठून येतात ते लक्षात घेऊन मग अजून आपण तिचा विस्तार लक्षात घेऊ। तर खोरं राजस्थानमध्ये सुद्धा आहे, कारण तिची जी उपनदी आहे बनास नदी, बनास आणि चंबळ या दोन नद्यांमुळे आपण इथे राजस्थान इन्क्लूड केलेलं आहे। त्यानंतर हरियाणा कशामुळे कारण गंगेची उपनदी यमुना तिथून जाते। त्यानंतर हिमाचल प्रदेश सुद्धा कारण यमुना तिथून जाते। त्यानंतर मध्य प्रदेश, यमुनेच्या उपनद्या कोणत्या तर चंबळ, सिंध, बेटवा, केन ह्या सर्व नद्यांचा जो उगम आहे तो मध्य प्रदेशमध्ये आहे, त्यामुळे मध्य प्रदेश इथे इन्क्लूड होते। आणि सर्वात शेवटी म्हणजे छत्तीसगड। तर अशा प्रकारे हे 10 राज्य आणि एक केंद्रशासित प्रदेश तो म्हणजे दिल्ली, अशा प्रकारे हे गंगेचं इतकं विस्तृत खोरं आहे हे आपल्याला लक्षात घ्यायचे। तर अशा प्रकारे आज आपण गंगा नदीची पूर्ण माहिती बघितलेली आहे, सविस्तर माहिती बघितलेली आहे। यामध्ये तुम्हाला काही अडचण असेल किंवा काही सजेशन असेल तर तुम्ही कमेंटमध्ये कळवू शकता। पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ब्रह्मपुत्रा नदी। तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये भारतीय नदी प्रणालीमधील महत्त्वाची नदीची माहिती घेऊन।